दांडी येथील समुद्रकिनाऱ्यावर अडकलेल्या पट्टेरी डॉल्फिनला स्थानिक मच्छीमार आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे खोल समुद्रात सोडून जीवदान देण्यात आले. स्थानिक मच्छीमारांनी त्वरित आणि सुरक्षितरित्या मदत करून या डॉल्फिनला खोल समुद्रात नेऊन सोडले. वादळी वाऱ्यामुळे भरकटून तो समुद्राच्या किनारी आला होता. हा डॉल्फिन गडद रंगाचा असून त्याच्या पोटावर काळ्या रंगाचे पट्टे होते. येथे स्थानिक मच्छीमारांनी त्वरित मदतकार्य सुरू करून त्याला रेस्क्यू केले. तसेच तारकर्ली देवबाग समुद्रकिनारी, वायरी भूतनाथ समुद्रकिनारी, दांडी समुद्रकिनारा या तिन्ही किनाऱ्यांवर मच्छीमारांना डॉल्फिन आढळून आले. मात्र स्थानिक मच्छीमारांनी त्यांना खोल समुद्रात नेऊन सोडले.